नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर। मित्रांनो, आयोगाकडून 3 महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत, तर त्याचबद्दल मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज यार आपल्या चॅनल जरा सबस्क्राइब करून टाका। ओके, चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया। बघा मित्रांनो, पहिली अपडेट मित्रांनो, सहाय्यक सरकारी अभियोक्ता गृह विभाग गट अ सर्व वर्गाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाने प्रसिद्ध केली आहे। मित्रांनो, तुम्ही बघू शकता तात्पुरती यादी आयोगाने प्रसिद्ध केली आहे। मित्रांनो, जनरल मेरिट लिस्ट या लिस्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळून जाणार मित्रांनो। आणि इथे काही सूचना पण दिल्या आहे मित्रांनो आयोगाने। तर बघा, प्रस्तुत सर्व वर्गाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी तात्पुरती स्वरूपाची आहे। अर्जामधील विविध दाव्याच्या अनुषंगाने निकालापूर्वी प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी करताना काही उमेदवाराच्या दाव्यामध्ये बदल होऊ शकतो व पर्यायाने उमेदवारांच्या गुणवत्ता क्रम बदलू शकतो, उमेदवार अपात्र ठरू शकतो। म्हणजे मित्रांनो, काही उमेदवार खोटे डॉक्युमेंट्स वापरतात, तर खोटे डॉक्युमेंट असले तर उमेदवारी रद्द करण्यात येईल आणि ही फक्त तात्पुरती निवड यादी आहे मित्रांनो। आयोगाची सर्व प्रोसेस झाल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट येणार, ती जशी येईल तशीच तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाणार मित्रांनो, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून ठेवा। ओके, तर आता आपण दुसरी अपडेट बघू। तर मित्रांनो, प्रशासकीय अधिकारी गट ब सार्वजनिक आरोग्य विभाग सहाय्यक प्रशासन अधिकारी गट ब भूजल संरक्षण आणि विकास यंत्रणा आणि प्रशासकीय अधिकारी गट ब पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय या सर्व रंगाची परीक्षाकरिताचा अभ्यासक्रम आयोगाने प्रसिद्ध केला आहे। मित्रांनो, तुम्ही बघू शकता येथे परीक्षेचे टप्पे दिले आहे आणि येथे योजना आणि निगेटिव्ह मार्किंग आणि येथे अभ्यासक्रम। तर मित्रांनो, हे व्यवस्थित वाचून घ्या, समजून घ्या सिलेबस। आणि जर तुम्ही या परीक्षेची तयारी नसेल करत असाल तर तुमचा जो मित्र करत असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा। ओके, तर आता आपण तिसरी अपडेट बघू। तर मित्रांनो, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय प्रकल्प व्यवस्थापक दापचारी तांत्रिक महाराष्ट्र मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी अभिरक्षक प्रशिक्षण व विस्तार अधिकारी तांत्रिक महाराष्ट्र मत्स्य व्यवसाय गट ब पदांसाठी ऑनलाईन चाचणी परीक्षेची आन्सर की प्रसिद्ध करण्यात आली आहे। मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आन्सर की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। या आन्सर कीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळून जाणार मित्रांनो। तर या होत्या मित्रांनो आजच्या अपडेट्स आवडल्या असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा मित्रांनो, एमपीएससी कडून येणाऱ्या अपडेटसाठी। ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। थँक्यू फॉर द वॉचिंग।